So our third property is sine of h theta is equal to I sine theta, I sine of I theta, or we can just say I sine of h theta equals to sine of I theta. Okay, so let's prove. We know the equation sine of hyperbolic z equals to e raised to z minus e raised to minus z divided by 2. Now we have to put just z equals to theta. Then we get sine of h theta equals to e raised to theta minus e raised to minus theta divided by 2, or equals to e raised to minus I into bracket I theta. ओके, म्हणजे बघा मायनस आय इंटू आय काय होणार आय स्क्वेअर, बरोबर का. मायनस आय स्क्वेअर होणार आणि आय स्क्वेअरची व्हॅल्यू काय येते -1, मायनस मायनस प्लस होईल म्हणजे राहिलं काय आपलं फक्त थीटा परत आय इज येतो. ओके, सिमिलर हिअर मायनस ई रेस टू आय इंटू ब्रॅकेट आय थीटा. ऑलरेडी इथे काय आहे नेगेटिव्ह साईन, त्यामुळे आपण काय घेतलं आहे दोघं ठिकाणी आय पॉझिटिव्ह घेतला म्हणजे आय स्क्वेअरची व्हॅल्यू काय येणार -1 म्हणजेच मायनस थीटा येणार. ओके, डिवायडेड बाय 2 ॲज इट इज. बरं, आता इथे आपण एक काम केलं की मल्टिप्लाय आणि डिवायडेड बाय आय. ओके, मल्टिप्लाय and divided by I. So we get minus I inside bracket e raised to minus I into I theta minus e raised to I into I theta divided by twice I. Okay friends, so therefore we can say that sine of hyperbolic theta is equal to minus I sine of I theta. तुम्ही म्हणाल इथे सर नेगेटिव्ह साईन का आलं, तर बघा इथे आपण काय केलं आहे फक्त आय हा कॉमन घेतला इथे, ठीक आहे ह्याच्यातनं, बस त्यामुळे आपण कन्वर्जन केलं आहे. ओके, सो नेक्स्ट प्रॉपर्टी कॉस ऑफ एच थीटा इक्वल्स टू कॉस ऑफ आय थीटा. वी हॅव द रिलेशन कॉस ऑफ एच झेड इक्वल्स टू ई रेस टू झेड प्लस ई रेस टू मायनस झेड डिवायडेड बाय 2 युजिंग वन्स अगेन झेड इक्वल्स टू थीटा. या रिलेशनमध्ये आपण काय वापरतो आहे झेड इक्वल्स टू थीटा. काय मिळेल आपल्याला बघा कॉस ऑफ एच थीटा, झेडच्या ऐवजी काय टाकला फक्त आपण थीटा. कॉस ऑफ एच थीटा इज इक्वल टू ई रेस टू थीटा प्लस ई रेस टू मायनस थीटा डिवायडेड बाय 2. ओके, देन सेम आधीच्या आयडेंटिटीमध्ये जे केलं आपण परफॉर्म तेच इथे करायचं आहे आपल्याला. ई रेस टू मायनस आय इंटू आय थीटा मायनस ई रेस टू आय इंटू आय थीटा डिवायडेड बाय 2. हेच काय कसलं इक्वेशन झालं मग कॉस ऑफ आय थीटाचं. ओके, इथे नेगेटिव्ह साईन जे आहे बघा इथे काय करतो आहे आपण मायनस आणि मायनस इथे प्लस होऊन जाईल, बरोबर का. त्यामुळे ते इक्वेशन कसं घेतो आपण साईन ऑफ घेतो. ओके, आणि इथे नेगेटिव्ह साईन येतं म्हणून काय घेतो आपण कॉस ऑफ एच थीटा इक्वल्स टू कॉस ऑफ आय थीटा. लक्षात आलं. देन नेक्स्ट आयडेंटिटी cos of h square z minus sin of h square z equals to 1. जसं आपण ट्रिग्नोमेट्रिक रिलेशन्स बघतो त्यानुसार आपल्याला ही एक आयडेंटिटी बघायला मिळते. युजिंग इक्वेशन ऑफ कॉस ऑफ एच झेड अँड साइन ऑफ एच झेड वी कॅन राईट. जे आपण या दोघांच्या व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे हायपरबोलिक फंक्शनच्या, त्या दोघां म्हणजे लेफ्ट हँड साईड घेतली आपण इक्वेशनची, त्यावरून आपल्याला मिळेल ई रेस टू झेड प्लस ई रेस टू मायनस झेड डिवायडेड बाय 2. ही कोणाची व्हॅल्यू झाली कॉस ऑफ एच झेडची, बरोबर. आणि त्याचं काय केलं आपण स्क्वेअर, इथे स्क्वेअर केला आहे मायनस ई रेस टू झेड मायनस ई रेस टू मायनस झेड डिवायडेड बाय 2 त्याचा स्क्वेअर. ओके, देन आता बघा हे क्रॉस मल्टिप्लाय केलं आणि इथे डिनॉमिनेटरनं मल्टिप्लाय केलं झालं 4. ओके, त्यावरून आपल्याला मिळेल ई रेस टू 2z प्लस ई रेस टू मायनस 2z प्लस 2 मायनस ई रेस टू 2z मायनस ई रेस टू मायनस 2z प्लस 2. आता बघा ई रेस टू 2z मायनस ई रेस टू 2z कॅन्सल आउट झाला. इथे ई रेस टू मायनस 2z
इथे बघा मायनस ई रेस टू मायनस 2z हे पण कॅन्सल आउट झाले. राहिलं काय फक्त मग 2 आणि हे +2 की झाले 4. 4/4 दॅट इज 1. हिअर our property proves cos of h square z minus sin of h square z equals to 1. ओके. नेक्स्ट, आता हे तर रिलेशन आपण फेमस आहे, आतापर्यंत सगळ्या ठिकाणी हे वापरलेलं आहे. cos स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू 1 हे तोंडी पाठ आहे सगळ्यांच्या. पण हे सुद्धा आपण ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्सने सॉल्व करू शकतो. कसं बघा, cos ऑफ थिटाची व्हॅल्यू काय असते, ई रेस टू आय थिटा प्लस ई रेस टू मायनस आय थिटा डिवायडेड बाय 2. अँड साइन ऑफ थिटाची व्हॅल्यू काय असते, ई रेस टू आय थिटा मायनस ई रेस टू मायनस आय थिटा डिवायडेड बाय ट्वाइस आय. ओके. बघा आता आपण काय करतो, लेफ्ट हँड साईड घेतली इक्वेशनची, कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा दोन्ही ब्रॅकेटचं काय केलं आपण, स्क्वेअर केला, त्यांचं दोघांचं ॲडिशन केला. ओके. सेम याच पद्धतीने आपल्याला इथे पण सॉल्व करायचं आहे. ओके. मायनस ई रेस टू 2i थिटा प्लस 2 मायनस ई रेस टू मायनस 2i थिटा प्लस ई रेस टू 2i थिटा प्लस ई रेस टू मायनस 2i थिटा प्लस 2. ओके. इथे पण सेम त्याच पद्धतीने हे नेगेटिव्ह पॉझिटिव्ह टर्म कॅन्सल होतील, राहिलं फक्त +2 आणि +2 4 डिवायडेड बाय 4 म्हणजेच 1 आलं. कॉस स्क्वेअर थिटा प्लस साइन स्क्वेअर थिटा इक्वल्स टू 1. म्हणजेच ही पण आयडेंटिटी आपण या ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनने प्रूव्ह करू शकतो. पुढची आयडेंटिटी आहे साइन ऑफ 2 थिटा इक्वल्स टू 2 साइन थिटा कॉस ऑफ थिटा. ओके. सो आपण पुन्हा राईट हँड साईड घेऊया. साइन ऑफ थिटाची व्हॅल्यू आपल्याला माहीत असते, ई रेस टू आय थिटा मायनस ई रेस टू मायनस आय थिटा डिवायडेड बाय 2. कॉस ऑफ थिटा म्हणजेच काय, ई रेस टू आय थिटा प्लस ई रेस टू मायनस आय थिटा डिवायडेड बाय 2. ओके. बरं, आता सॉल्व करून घेतला आपण. इथे 2 आणि हा 2 कॅन्सल आउट झाला, राहिलं बघा आता बेस सेम आहेत म्हणून ज्याची पॉवर सेम आहे, जी पॉवर आहे ते आपण काय करतो आहे, ॲड करतो आहे. ई रेस टू 2i थिटा मायनस ई रेस टू मायनस 2i थिटा बरोबर डिवायडेड बाय 2i. त्यावरून आपण लिहू शकतो बघा, इथे आय मी कॉमन काढून घेतला आहे, ब्रॅकेटमध्ये काय ठेवलं आहे 2 थिटा, इथे पण सेम त्याच पद्धतीने केलं आहे. राईट. मग आता डी मोव्हर्स थिअरमनुसार आपण काय लिहू शकतो या सगळ्यांना, साइन ऑफ 2 थिटा काय लिहिता येईल, साइन ऑफ 2 थिटा. सो देअरफॉर 2 साइन थिटा कॉस थिटा इज इक्वल टू साइन ऑफ 2 थिटा. ही आयडेंटिटी पण आपण प्रूव्ह केली. नेक्स्ट आहे कॉस ऑफ 2 थिटा इक्वल्स टू कॉस स्क्वेअर 2 थिटा कॉस स्क्वेअर थिटा मायनस साइन स्क्वेअर थिटा. ओके. पुन्हा राईट साईड घेतली, पुन्हा कॉस थिटा आणि साइन थिटाचे व्हॅल्यूज टाकल्या, त्याचा स्क्वेअर केला, सबट्रॅक्शन केलं, पुन्हा एकदा सॉल्व केलं. सॉल्व केल्यानंतर आपल्याला पुन्हा ज्या टर्म मिळणार आहेत या पद्धतीने, ई रेस टू आय 2 थिटा प्लस ई रेस टू मायनस आय 2 थिटा डिवायडेड बाय 2. हे म्हणजेच काय, कॉसचं. राईट. आणि इथे ब्रॅकेटमध्ये काय आहे 2 थिटा, थिटाऐवजी काय येतो आहे 2 थिटा, म्हणून काय घेतलं आपण कॉस ऑफ 2 थिटा. सो आयडेंटिटी काय झाली प्रूव्ह आपली, कॉस ऑफ 2 थिटा इक्वल्स टू कॉस स्क्वेअर थिटा मायनस साइन स्क्वेअर थिटा. राईट. फ्रेंड्स, आता हे आपण आत्तापर्यंत डिस्कशन केलं आयडेंटिटीच्या बाबतीत. आता बघूया ॲप्लिकेशन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर टू डिटरमाइन वेलॉसिटी अँड ॲक्सेलरेशन इन कर्व मोशन. आता बघा, एखादा पार्टिकल एखाद्या प्लेनमध्ये त्याची जर मुवमेंट होत असेल या पद्धतीने, बघा कर्व मोशन आहे. राईट. म्हणजे आता याची पोझिशन, त्याचे कोऑर्डिनेट्स एक्स आणि वाय, आर आणि थिटा हे सारखे विथ रिस्पेक्ट टू टाईम बदलत राहणार आहे. आणि त्यामुळे आपल्याला हे सगळं जे व्हेरिएशन आहे हे कधी रिअलमध्ये भेटेल, कधी इमॅजिनरी भेटेल. आणि हे रिअल इमॅजिनरीचे ज्या टर्म्स आहेत या फक्त आपण कशाने दाखवू शकतो, कॉम्प्लेक्स नंबरने. राईट. आणि मग त्या पार्टिकल जो कर्व मोशन परफॉर्म करतो आहे त्याच्या वेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशनच्या डेरिव्हेशनचं कॅल्क्युलेशन कशातर्फे करू शकतो आपण, तर ह्या कॉम्प्लेक्स नंबरच्या आधारे. ओके. सो कन्सिडर अ पार्टिकल मूव्हिंग अलॉंग सम कर्व इन XY प्लेन. पोझिशन ऑफ पार्टिकल ॲट टाईम इन्स्टंट t रिप्रेझेंटेड बाय z इक्वल्स टू x प्लस IY. आता हा पॉईंट जो काय इंडिकेट करतो आहे त्या पार्टिकलची पोझिशन दाखवतो आहे. राईट. कशाने, z इक्वल्स टू x प्लस IY. आता आपल्याला हे माहिती आहे, आपण आर्गन डायग्राम बघितली होती, तर एक्स ॲक्सिसवरती काय दाखवतो आपण, तर हा रिअल पार्ट, आणि वाय ॲक्सिसवरती काय दाखवतो आपण, इमॅजिनरी पार्ट. किंवा हे झालं आता रेक्टँग्युलर फॉर्ममध्ये, यालाच आपण एक्सपोनेन्शियल फॉर्ममध्ये कसं लिहू शकतो, z इक्वल्स टू आर ई रेस टू आय थिटा बरोबर इन कॉम्प्लेक्स प्लेन. याच्या पद्धतीने आपल्याला लिहिता येणार आहे. नाव ॲज अ पार्टिकल मूव्ज
थीटा अँड आर चेंजेस विथ टाईम टी. जसं ह्या कर्व पाथने हा पार्टिकल मूव्ह होत जाणार आहे, त्या पद्धतीने थीटाची आणि ह्या आरची व्हॅल्यू बदलत जाणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, हा आर आणि हा थीटा कोणाचं फंक्शन आले, तर टाईमचं फंक्शन आले. सो झेड इज अ फंक्शन ऑफ टाईम इज इक्वल टू आर इज अ फंक्शन ऑफ टाईम ई रेस टू आय थीटा इज ऑल्सो फंक्शन ऑफ टाईम. राईट. बघा आता त्यावरून आपण काय लिहू शकतो, द कॉम्प्लेक्स वेलॉसिटी ऑफ पार्टिकल इज ऑब्टेन बाय डिफरन्शिएटिंग अबाव इक्वेशन विथ रिस्पेक्ट टू टायमिंग. बरोबर. या इक्वेशनला आपण विथ रिस्पेक्ट टू टाईमने जर डिफरन्शिएट केलं तर आपल्याला काय मिळेल, कॉम्प्लेक्स वेलॉसिटी ऑफ पार्टिकल. आता बघा मी काय करतो आहे, झेडला विथ रिस्पेक्ट टू टाईमने डेरिव्हेटिव्ह घेतो आहे, बरोबर का. सो डी झेड बाय डी टी इक्वल्स टू डी आर बाय डी टी इंटू ई रेस टू आय थीटा. आता बघा हा यू आणि हा व्ही या फॉर्ममध्ये आपल्याला घ्यावं लागणार आहे. एकदा याचं डेरिव्हेटिव्ह हा स्टेबल प्लस दुसऱ्याचं डेरिव्हेटिव्ह पहिला स्टेबल. ओके. सो हिअर डी आर बाय डी टी ई रेस टू आय थीटा प्लस आर इंटू डी बाय डी टी ई रेस टू आय थीटा. लक्षात आलं. बरं आता पुढे याला आपण बघा कसं लिहू शकतो, डी आर बाय डी टी ई रेस टू आय थीटा ॲज इट इज घेतला प्लस आता इथे ई रेस टू आय थीटाचा डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर ई रेस टू समथिंग जे असेल ते जसंच तसं येतं घेतलं आपण आर इंटू ई रेस टू आय थीटा. बरोबर. पुन्हा डी आय थीटा बाय डी टी होणार. आता आय तर काय आला आपला इमॅजिनरी नंबर, तो पुढे घेतला मी, मग चेंज कोण होत आहे आता डी थीटा बाय डी टी. बरोबर का. बरं आता पुढे आपण काय करतो आहे की ह्या टर्मला रिप्लेस करत चाललो आहे. बघा आता डी आर बाय डी टी म्हणजेच आर डॉट. आता हा सिंगल डॉट म्हणजे वन टाईम डेरिव्हेटिव्ह लक्षात ठेवायचं. सिंगल डॉट म्हणजे काय, वन टाईम डेरिव्हेटिव्ह म्हणजे हे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह झाला. बरोबर. तसंच डी थीटा बाय डी टी हा सुद्धा काय झाला थीटा डॉट म्हणजे फर्स्ट ऑर्डर डेरिव्हेटिव्ह ऑफ थीटा. राईट. तसंच डी झेड बाय डी टी हा सुद्धा काय झाला झेड डॉट. आता डी झेड बाय डी टी हा काय झाली, हे आपली वेलॉसिटी आहे, त्या पार्टिकलची काय झाली वेलॉसिटी. देन आता बघूया द कॉम्प्लेक्स वेलॉसिटी. आता कसं तयार होणार बघा, व्ही इक्वल्स टू आर डॉट. काय घेतला आपण डी आर बाय डी टी ऐवजी आर डॉट घेतला, ई रेस टू आय थीटा ॲज इट इज होता प्लस आय पुढे घेऊन घेतला, आर ॲज इट इज होता, डी थीटा बाय डी टी ऐवजी थीटा डॉट घेतला, बाकी ई रेस टू आय थीटा ॲज इट इज. याला काय म्हटलं आपण इक्वेशन 1 म्हणूया. राईट. बरं पण आय म्हणजे आपला जो इमॅजिनरी नंबर आहे ती टर्म मात्र तिची व्हॅल्यू काय येते ई रेस टू आय पाय बाय टू. त्याची व्हॅल्यू काय येते ई रेस टू आय पाय बाय टू. ओके. सो बाय रिप्लेसिंग दिस व्हॅल्यू व्ही इक्वल्स टू आर डॉट ई रेस टू आय थीटा प्लस आर इंटू थीटा डॉट इंटू ई रेस टू आय इंटू थीटा प्लस पाय बाय टू. आता इथे काय केलं बघा, आयची व्हॅल्यू रिप्लेस केली फक्त आपण. बरोबर. आयची व्हॅल्यू काय टाकली आपण ई रेस टू आय पाय बाय टू. बरोबर का. आता बघा इथे पण ऑलरेडी एक टर्म आहे ई रेस टू आय थीटा, दुसरी टर्म ह्या आय ऐवजी काय रिप्लेस केली आपण ई रेस टू आय पाय बाय टू. बरोबर का. आय तर दोघांमध्ये आहे म्हणून मी तो कॉमन घेतला. मग पहिल्या टर्मचा थीटा आणि दुसऱ्या टर्मचा पाय बाय टू, दोघांचं मल्टिप्लिकेशन आहे म्हणून घातांकाचे काय होणार बेरीज होणार. झालं थीटा प्लस पाय बाय टू. राईट. आता बघा कंप्लीट इक्वेशन मिळालं मला, व्ही इक्वल्स टू आर डॉट ई रेस टू आय थीटा पहिली टर्म प्लस आर थीटा डॉट इंटू ई रेस टू आय थीटा प्लस पाय बाय टू ही दुसरी टर्म आली. सो हिअर आर डॉट इंटू ई रेस टू आय थीटा इज इक्वल टू व्ही आर. याला काय नाव दिलं आहे व्ही आर म्हणजेच काय रॅडियल कंपोनंट ऑफ वेलॉसिटी. याला काय म्हणतो आपण रॅडियल कंपोनंट ऑफ वेलॉसिटी. अँड आर इंटू थीटा डॉट ई रेस टू आय थीटा प्लस पाय बाय टू इज इक्वल टू व्ही टी म्हणजेच काय ट्रान्सवर्स कंपोनंट ऑफ वेलॉसिटी. ट्रान्सवर्स म्हणजेच काय परपेंडिक्युलर टू द रॅडियल कंपोनंट. लक्षात येते विच इज परपेंडिक्युलर टू द रॅडियल पार्ट. ओके. नाव differentiating equation 1 with respect to time t we get complex acceleration.
आता तुम्ही म्हणाल सर इथपर्यंत का नाही थांबलो, तर बघा मित्रांनो, आपण सुरुवातीपासून बोलतो की कॉम्प्लेक्स वेलॉसिटी आणि ॲक्सेलरेशन, बरोबर. आता वेलॉसिटी तर इथपर्यंत अचीव्ह केली आपण, पण मग रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी आपण जेव्हा कॅल्क्युलेट करू तेव्हाच आपल्याला काय मिळणार आहे, ॲक्सेलरेशन कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये, बरोबर. म्हणून आपण काय करतोय, त्या ह्या इक्वेशनला काय करतोय, विथ रिस्पेक्ट टू टाईमने डेरिव्हेटिव्ह करतोय. ठीक आहे. मग डी व्ही बाय डी टी इज इक्वल टू डी बाय डी टी ऑफ व्हीची व्हॅल्यू पूर्ण टाकली इथे मी. ओके, व्हीची व्हॅल्यू पूर्ण टाकली, आर डॉट इंटू ई रेस टू आय थिटा प्लस आय आर थिटा डॉट इंटू ई रेस टू आय थिटा. ओके. आता बघा डी व्ही बाय डी टी म्हणजेच काय, ॲक्सलरेशन झालं. आता पुन्हा एकदा बघा, डी बाय डी टी ऑफ आर डॉट, आधीच आर डॉट म्हणजे काय, सिंगल डेरिव्हेटिव्ह होतं, त्याचं परत काय घेतोय, सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह, म्हणून काय घेतला मी, आर डबल डॉट घेतला, म्हणजे सेकंड ऑर्डर डेरिव्हेटिव्ह. बाकी ई रेस टू आय थिटा ॲज इट इज. आता याचं पण काय करावं लागेल, यू इंटू व्ही करावं लागेल, हे ह्या फॉर्ममध्ये घेतला आपण. ठीक आहे. सेकंड टर्म आर डॉट ई रेस टू आय थिटा इंटू आय थिटा डॉट प्लस आय थिटा डॉट आर डॉट ई रेस टू आय थिटा. तर बघा यू इंटू व्ही इंटू डब्ल्यू, बरोबर, यू व्ही डब्ल्यू. ह्या नियमानुसार आपल्याला हे 1 2 3 ह्या 3 टर्म्स मिळतात सॉल्व केल्यानंतर. आधी यूचं डेरिव्हेटिव्ह, व्ही आणि डब्ल्यू कॉन्स्टंट, नंतर यू आणि डब्ल्यू कॉन्स्टंट, व्हीचं डेरिव्हेटिव्ह, आणि नंतर डब्ल्यूचं डेरिव्हेटिव्ह, यू आणि व्ही कॉन्स्टंट. लक्षात येते. या पद्धतीने आपण हे सॉल्व करतो आहे. ओके. देन आता इथे काय केलं आपण, की जिथे जिथे आय येतो आहे, आय स्क्वेअर, त्या ठिकाणी निगेटिव्ह टर्म येणार आहे. त्या पद्धतीने आपण आर डबल डॉट ई रेस टू आय थिटा कॉमन काढलेला आहे, मिळेल आर डबल डॉट मायनस आर थिटा डॉट स्क्वेअर कॉमन ई रेस टू आय थिटा प्लस इथे आपण काय केलं आहे, आय कॉमन काढलेला आहे, ब्रॅकेटमध्ये ट्वाईस आर डॉट थिटा डॉट प्लस आर थिटा डबल डॉट, राईट. कॉमन काय निघालं परत, ई रेस टू आय थिटा. याला म्हणूया आपण इक्वेशन सेकंड. ओके. देन इन अबाव इक्वेशन सेकंड इक्वेशनमध्ये काय काय बघा. आता पुन्हा ही एक फर्स्ट टर्म, ही दुसरी टर्म. आता नीट कम्पेअर केलं जर आपण कॉम्प्लेक्स नंबरशी, झेड इक्वल्स टू एक्स प्लस आय वाय या फॉर्ममध्ये आलं, म्हणजे हा झाला तुमचा रिअल पार्ट आणि हा झाला इमॅजिनरी पार्ट, बरोबर का. मग याचं स्प्लिटिंग कसं होणार बघा, इन अबाव इक्वेशन सेकंड आर डबल डॉट मायनस आर थिटा डॉट स्क्वेअर, म्हणजे पहिलं ब्रॅकेट, दिस इज ए आर, दॅट इज रॅडियल कंपोनंट ऑफ ॲक्सलरेशन. काय आलं हे, रॅडियल कंपोनंट ऑफ ॲक्सलरेशन, राईट. आता सेकंड ब्रॅकेट बघा, ट्वाईस आर डॉट थिटा डॉट प्लस आर इंटू थिटा डबल डॉट, दॅट इज ए टी, दॅट इज काय, ट्रान्सवर्स कंपोनंट ऑफ ॲक्सलरेशन. लक्षात आलं. बघा आता मित्रांनो, दोन्ही याच्यामध्ये आपण बघितलं कॉम्प्लेक्स वेलॉसिटी आणि कॉम्प्लेक्स ॲक्सलरेशन. यामध्ये रॅडियल कंपोनंट ऑफ वेलॉसिटी, ट्रान्सवर्स कंपोनंट ऑफ वेलॉसिटी, म्हणजे हे दोघं एकमेकांना परपेंडिक्युलर ॲक्टिव्हेट आहेत. इथे त्याच पद्धतीने काय होणार मग, रॅडियल कंपोनंट ऑफ ॲक्सलरेशन आणि ट्रान्सवर्स कंपोनंट ऑफ ॲक्सलरेशन. लक्षात येते. यावरून आपल्याला काय म्हणता येईल, की हे जे काही आपण ऑब्टेन केलेलं आहे कॉम्प्लेक्स वेलॉसिटी आणि कॉम्प्लेक्स ॲक्सलरेशन, हे कोणत्या फॉर्ममध्ये ऑब्टेन केलेलं आहे आपण, कॉम्प्लेक्स फॉर्ममध्ये, बरोबर. हे कम्पेअर केल्यावर आपल्याला काय मिळतं, कॉम्प्लेक्स नंबर. तर मित्रांनो, आजच्या लेक्चरसाठी एवढं सफिशियंट आहे. काही डाऊट्स असतील, काही कमेंट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर देऊ शकता किंवा पर्सनल व्हॉट्सअप नंबरवरती शंका विचारू शकता. सो थँक्यू वन्स अगेन.